नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नांदळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर इकडे मागे बघा, मस्त असं वातावरण झालं आहे पावसाचं। काही क्षणात पाऊस येईल, पूर्ण मळब आली आहे, काळे ढग जमा झालेत। आणि जेव्हा आपल्याकडे पाऊस चालू होतो कोकणामध्ये, तर जे आपण पावसाळी भाजीपाला असतो त्याची पेरणी वगैरे सर्व चालू होते, लागवड वगैरे सर्व चालू होते। तर आम्ही देखील शेतामध्ये भाजीपाला वगैरे लावतो आणि घरात देखील आम्हाला भाजी वगैरे मिळते आणि प्लस जी जास्त असते ती आम्ही बाजारामध्ये जाऊन विकतो। तर आता यावेळी मी भेंडी लावतोय, टोमॅटो, त्याच्यानंतर कारली, दोडकी, पडवळ, चिबूड, भोपळा, मिरची, अशा मी पूर्ण सर्व चिबूड वगैरे असे मी पूर्ण भाजीपाला करतोय। सगळं थोडं एकदम लिमिटमध्ये करतोय, जास्त ओव्हर असं नाही। आम्हाला देखील ते यूज करायला मिळतात, खायला वगैरे आणि बाजारामध्ये देखील। तर या ठिकाणी इकडे अमोल वगैरे सर्व आदित्य आणि पूर्ण सऱ्या करतायत आणि ह्याच्यावरती हे टाकणार आहेत, बिया टाकणार आहेत। अमोल काय लावतोय सर? टोमॅटो। तर या ठिकाणी आम्ही टोमॅटो आणि मिरची लावतोय। पाऊस येतोय, ढग पूर्ण जमा झालेत आणि या ठिकाणी इकडे आदित्य सऱ्या मारतोय। तर या दोन सऱ्यांमधलं अंतर आम्ही 1.5 फूट ठेवलंय आणि आधी 2 वेळा नांगरून घेतली जमीन आणि थोडंसं ऊन झाल्यामुळे मध्येच पाऊस गेलेला, त्यामुळे जराशी तापली आहे जरा, पण खाली पूर्ण ओल आहे। आणि आता पाऊस येतोय तर हा अंदाज घेऊन मी हा निर्णय घेतला की भाजी वगैरे आज लावूया। तर अशा या सऱ्या आहेत आणि त्याच्यानंतर इकडे ह्या ज्या सऱ्या आहेत पूर्ण ह्या 3 कोपऱ्यांमध्ये मी भेंडी लावली। मग अशी अमोलाने यांनी पूर्ण बिया टाकून ओके केलं आहे। तर ह्या भेंडींच्या वाफ्यामधलं अंतर मी 2.5 फूट ठेवलं आहे 2 सरीमधलं, आणि एका ह्याच्यामध्ये सरीवर 1-1 फुटावर 2-2 बिया टाकलेल्या आहेत। हे टोमॅटोचं बी आहे आणि या ठिकाणी हे मिरचीचं बी आहेत। सकाळीच हे कोपरे नांगरलेत, हा वाला प्लॉट, आणि या ठिकाणी आम्ही 1-1 फूट जागा सोडली आणि इकडे मध्येच एक भोपळ्याचा वेल आला आहे। आणि या ठिकाणी आपण लावणार आहोत हळद। ही आमची गावठीच हळद आहे, अंदाजे 5 ते 6 किलो हळद मिळते आम्हाला ह्या एवढ्याशाच प्लॉटमधून। आणि इकडे हा जो समोर जो प्लॉट आहे, ज्या ठिकाणी आता काम चालू आहे, आम्ही आता इकडे हे सपोर्ट वगैरे पूर्ण लावतोय आणि त्याच्यानंतर मग ह्या सऱ्या केलेल्या आहेत। ह्या सऱ्यांवर आता आम्ही बी टाकणार आहोत कारल्याचं। इकडे हा जो प्लॉट आहे हा काकडीसाठी ठेवला आहे आणि हा दोडक्यासाठी। याचं पण अर्ध काम चालू आहे, शिरडा वगैरे मारलेली आहेत आणि बांबू वगैरे सपोर्ट वगैरे पूर्ण मारलेले आहेत। तर इकडे मी अंकुरचं करिश्मा या जातीची मी कारली लावणार आहे। हे मागच्या वर्षीचं बियाणं आहे, आईने बाजूला काढून ठेवलेलं होतं। तर याच्यासोबतच मी नवीन हायब्रिड बिया देखील लावणार आहेत आणि ह्या बिया आहेत ह्या दोडक्याच्या आहेत, हे देखील गावठीच आहेत दोडकी। तर ही देखील आईने मागच्या वर्षीची सुकवून ठेवलेली होती। तर आता मी आणि आदित्य इकडे कारलीच्या वेल लावणार। तर आम्ही आता अनबॉक्सिंग केलं आहे अंकुर बियाण्याचं कारल्याचं। तर ह्या बघा पूर्ण त्याला कोटिंग केलेलं आहे, म्हणजे किडमुंगी वगैरे लागू नये म्हणून। तर अशा ह्या पूर्ण बिया आहेत, चांगल्या एकदम अंकुरचं बियाणं 1 नंबर आहे। आमची पप्पूली पण आली। पप्पू, तू काय करतला काम? काय करतला? हां, काठी आणलं। तर कारलीची बी घालताना एक काठी घ्यायची आणि जो तुम्ही सपोर्ट लावलेला आहे त्या ठिकाणी एक छोटा होल मारायचा। एक जास्त मार होल, जास्त खोल नका, मार होल बस ना। हां, एक साधारण 3 इंच, 2 ते 3 इंच आता घाल, एक बी टाक आणि त्याच्यावर माती ओढून घ्यायची। फक्त दगड वगैरे त्याच्यावर ठेवायचे नाही, चेपू नको, दगड ठेवू नको त्याच्यावर। हां, दगड वगैरे काय ठेवायचे नाही। तर असे आपण ह्या सर्व सपोर्टमध्ये पूर्ण कारलीच्या बिया लावणार आहोत। हां हां, तू कारली घाल, ते बघ आदित्य दादाकडे असत कारली।
या ठिकाणी मी भोपळ्याच्या वेली लावल्यात. तर हे मी पावसाच्या अगोदर लावलेले होते मे महिन्यामध्ये. तर ते आता व्यवस्थित आलेत. साधारण अंदाजे 20 ते 25 दिवस झालेत या झाडांना. मी 1.5 बाय 1.5चा खड्डा केला, 1 फूट खोल. त्याच्यामध्ये पूर्ण शेणी वगैरे आतमध्ये टाकल्यात खाली. आणि हा जो पूर्ण पालापाचोळा आहे आता ह्याच्यावर माती टाकणार आहे मी. आणि त्याचसोबत ही जी झाडं आहेत हे चांगलं खत आहे, ग्लिसेरिया. प्रॉपर मला नाव येत नाही याचं, पण आमच्याकडे याला BDCD बोलतात. तर ह्याची जी पानं आहेत हे उत्तम खत आहे झाडांसाठी. तर या ठिकाणी इकडे मी ठेवले आहेत ही झाडं. तर ही मी कट करून या मुळात ह्यांच्या घालणार आणि त्याच्यावर ही आजूबाजूची माती आहे ही घालून त्याला खत म्हणून तयार करण्यासाठी ठेवणार आहे. पूर्ण भोपळे वगैरे लावले, त्यानंतर त्यांना शिंपण्यासाठी म्हणून इथे ड्रम ठेवलेले होते पाण्याचे. तर हे चिबूड देखील पावसाच्या आधीच लावलेले आहेत मे महिन्यामध्ये. ह्यांना देखील 20 ते 25 दिवस झालेत. यांचं आता रान वगैरे क्लीन करून यांना देखील मी तसंच BDCDचा पाला घालून पॅक करणार आहे. 1 बाय 1 फुटाचं अंतर ठेवलं आहे मी सर्व याच्यामध्ये झाडांमध्ये. तसंच इकडे देखील हा संपूर्ण जो प्लॉट आहे ह्या संपूर्ण प्लॉटमध्ये देखील चिबूड लावलेले आहेत. आणि काकडी वगैरे इकडे वरच्या प्लॉटमध्ये लावायची आहे. तर मगाशी मी बोललेलो की या ठिकाणी आम्ही हळद लावणार आहोत. तर हे आम्ही मागच्या वर्षी ठेवलेलं हळदीचं बियाणं आहे. तर ते आता आपण याच्यामध्ये इकडे घालणार आहोत. ही वर्षभर टिकण्यासाठी त्याच्यात आपण राख टाकून ठेवतो व्यवस्थित कांदे राहण्यासाठी. हे बघ, तर हे मागच्या वर्षीचे कांदे आहेत आणि हे संपूर्ण व्यवस्थित राहण्यासाठी आपण राख टाकतो जे आपल्या चुलीतली वगैरे असते हानीतली. तर याला आता व्यवस्थित चांगले कोंब आलेत. तर आता आपण हे कोंब लावणार आहोत आणि पुढच्या वेळी पण असेच हे आपण कोंब ठेवतो ना. ओके. तर ह्या हळदीसाठी जमीन चांगली भुसभुशीत लागते. तर या ठिकाणी आमची जमीन चांगली भुसभुशीत आहे. याच्यातले दगड वगैरे सर्व काढून घेतलेत. दाखव आता हे कसं लावतात. तर ह्या ज्या सऱ्या मारलेल्या त्या सऱ्यावर असे हे कोंब टाकायचे आणि त्याच्यावर माती ओढून घ्यायची. ह्याही किती 6-6 इंचावर लावतो ना. 4 ते 6. हां ओके. तर 6 इंच अंतर होतं आता. तर हे पूर्ण 6-6 इंचावर हळद लावतात. ह्या हळदीच्या पानांचा उपयोग देखील नंतर होतो गणपतीमध्ये मोदक वगैरे करताना. काम करताना पाऊस आलाय आणि भूषणने सर्व हत्यारं घरात आणलेत. आता पाऊस आलाय जरा आणि आम्ही इकडे जरा घरात आलोय. जे आता भाजी वगैरे लावत होतो, बिया वगैरे लावत होतो. तर आता या ठिकाणी टी टाईम. तर आता थोडंसं चहा पितोय. मस्त एकदम वातावरण थंडगार असा. आणि अशा गार वातावरणात चाय पिऊची मजाच वेगळी आहे. काय फुटीची आहे गावाक होती होय ना. आदल्या फुटीची आहे आला आणि मस्तपैकी चायची पात मारून 1 नंबर लागता. अमोल नाटकर यांनी ॲग्रिकल्चरचा डिप्लोमा केलेला आहे. हां. तर आम्ही यांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण भाजीपाल्याची शेती करतो. इकडे कलिंगडाच्या बिया आल्यात ज्या आम्ही मे महिन्यात काढून टाकलेल्या होत्या. इकडे 2, इकडे 1. हा पूर्ण प्लॉट होता. हा पूर्ण कलिंगड लावलेले आम्ही. काटल्याचा वेल देखील आला आहे आणि ही छोटी छोटी काटली देखील त्याला आता धरायला चालू झाली आहेत. आणि ह्या काटल्याचा व्हिडिओ आपण बनवला आहे कशी भेटतात ती आणि त्याच्यानंतर त्याची भाजी कशी बनवतात. तर हे 2 व्हिडिओ आमचे तुम्ही नक्की बघा आमच्या चॅनलला जाऊन. पडवळ्याचा मांडव वगैरे आम्ही बनवला आहे. हा कालच पूर्ण झाला आहे कंप्लीट. ह्याला पूर्ण ठोंबे वगैरे लावून त्याच्यावर बांबूचे पूर्ण सपोर्ट लावून शिरडं वगैरे टाकून सर्व रेडी केलं आहे. आणि ही पडवळ देखील मी 1 मे महिन्यामध्येच लावलेली होती. तर त्याला देखील आता 20-25 दिवस झालेत. आणि 20-25 नाही सॉरी, यांना एक 10-15 दिवस झालेत. त्याच्यामध्ये काय पूर्ण मी टोटल 30 ते 35 बिया घातल्यात. तर ह्या
30 ते 35 बियांपैकी आता 16 ते 17 बिया रुजून आल्यात आणि सध्या त्यांची हाईट एवढी आहे. सुवर्ण कोकणचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.